Good morning, student. Today we learn about the constraint in project identification. There are two main classification. First is internal constraint and second is external constraint. So we learn one by one. First is internal constraint. The internal constraint arise out of the limitations of the management systems. In India, the internal constraints for the entrepreneurs consist of the इनपुट्स, रिसोर्सेस अँड आउटपुट्स. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनसाठी काय काय मर्यादा येतात ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला दोन पार्ट पडलेले दिसतात. एक म्हणजे इंटरनल कॉन्स्टंट आणि सेकंड इज एक्सटर्नल. म्हणजे इंटरनल मर्यादा म्हणजेच ऑर्गनायझेशनमधून येणाऱ्या मर्यादा आणि इतर बाहेरील फॅक्टरमधून येणाऱ्या मर्यादा. अशा पद्धतीचे दोन टाईप आपल्याला केलेले दिसतात. मध्ये इंटरनल कॉन्स्टंट म्हणजेच काय तर मॅनेजमेंट सिस्टमच्या माध्यमातून जे काही मर्यादा येत असतात त्यालाच आपण इंटरनल कॉन्स्टंट असं म्हटलं जातं. तर इंडियामध्ये अशा प्रकारे कोणकोणते, तर त्यामध्ये इनपुट असेल, रिसोर्सेस असतील किंवा आउटपुट असेल, अशा पद्धतीचे जे काही फॅक्टर असतात त्याच्या माध्यमातून आपल्याला इंटरनल कॉन्स्टंट त्या ठिकाणी प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनमध्ये येताना दिसून येतात. त्यामध्ये इतरही काही फॅक्टर आहेत ते कॉन्स्टंट आहेत इंटरनल, ते आपण आता पुढे पाहणार आहोत. इट इज फॉर्म्युलेशन ऑफ द feasibility report. While the implementing the project, the entrepreneur rely more on outside consultant. The limitations on the part of the entrepreneur to provide the build project services in form of preparing feasibility report is an important internal constraint इन एन अर्ली इम्प्लिमेंटेशन ऑफ द प्रोजेक्ट. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला इंटरनल कॉन्स्टंटमध्ये म्हणजेच अडथळ्यांमध्ये, मर्यादांमध्ये आपल्याला पहिला दिला येतो म्हणजेच फॉर्म्युलेशन ऑफ फिजिबिलिटी रिपोर्ट. म्हणजे फिजिबिलिटी रिपोर्ट करताना वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे त्या ठिकाणी येत असतात. कारण एंटरप्रेन्युअरला अशा प्रकारचे रिपोर्ट करत असताना, त्याचबरोबर प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करत असताना आउटसाईड कन्सल्टंटवरती पूर्णपणे डिपेंड राहावं लागतं. कारण त्या ठिकाणी पूर्णपणे एंटरप्रेन्युअरला त्या ठिकाणी नॉलेज नसल्यामुळे त्यांना आउटसाईड कन्सल्टंट जे आहेत त्यांच्यावर पूर्णपणे डिपेंड राहावं लागतं. त्याचबरोबर फिजिबिलिटी रिपोर्ट तयार करत असताना इंटरनल एंटरप्रेन्युअरचा त्यामध्ये काही प्रमाणात पार्ट असतो, तर त्यामध्ये लिमिटेड पार्ट हा एंटरप्रेन्युअरचा असतो, तर इतर पार्ट हा पूर्णपणे आउटसाईड कन्सल्टंटमध्ये कन्सल्टंटचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे फिजिबिलिटी रिपोर्ट तयार करत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे त्या ठिकाणी येत असतात. त्यामुळे लवकरात लवकर प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करायला देखील आपल्या ठिकाणी अडथळे येत असतात. म्हणजेच थोडक्यात जे काही फिजिबिलिटी रिपोर्ट तयार करण्यासाठी एंटरप्रेन्युअर हे आउटसाईड कन्सल्टंटवरती डिपेंड राहतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना त्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ हा त्या ठिकाणी जात असतो व त्याबरोबर जास्तीत जास्त अडथळे त्या ठिकाणी मर्यादा त्या ठिकाणी येत असतात. त्यामुळे अशा प्रकारच्या मर्यादा या आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनच्या वेळी येत असतात. नेक्स्ट इज अवेलेबिलिटी ऑफ फिजिकल अँड नॉन फिजिकल रिसोर्सेस ऑन टाईम. द फिजिकल रिसोर्सेस include the finance, personnel, inventories and other facilities. The non-physical resources are pattern, experience, skills, etc. Both the physical and non-physical resources are important constraint for the entrepreneur to make available at the time when the project implementation in the process. या ठिकाणी नेक्स्ट फॅक्टर आपल्याला दिलेला आहे, नेक्स्ट कॉन्स्टंट आपल्याला दिलेला आहे त्या ठिकाणी, तो अवेलेबिलिटी ऑफ फिजिकल अँड नॉन फिजिकल रिसोर्सेस ऑन टाईम. म्हणजेच जे काही फिजिकल रिसोर्सेस असतील त्याचबरोबर नॉन फिजिकल रिसोर्सेस असतील त्याची अवेलेबिलिटी आपल्याला जर ऑन टाईम झाली नाही तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना त्या ठिकाणी अडथळे येत असतात. तर फिजिकल रिसोर्सेस म्हणजेच कोणते, तर त्यामध्ये फिनान्स असेल, पर्सनल असेल किंवा इन्व्हेंटरीज असतील किंवा इतर ज्या काही फॅसिलिटीज असतात त्यामध्ये मॅनपॉवर असेल, अशा प्रकारच्या ज्या काही फॅसिलिटीज असतात किंवा रिसोर्सेस असतात ते आपल्याला योग्यरित्या अवेलेबल झाले पाहिजेत, योग्य टाईमला ते अवेलेबल झाले पाहिजेत, तरच आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन हे वेळेवर करू शकतो. त्याचबरोबर नॉन फिजिकल रिसोर्सेस म्हणजेच पेटंट असेल, एक्सपिरियन्स असेल, त्याविषयीचं स्किल असेल, हे जर योग्यरित्या त्या व्यक्तीबरोबर नसेल, व्यक्तीकडे योग्यरित्या टाईममध्ये ते प्रोव्हाइड झालं नाही तर देखील आपल्याला त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना त्या ठिकाणी इफेक्ट होताना दिसतो. कारण फिजिकल आणि नॉन फिजिकल रिसोर्सेस ते आपल्याला पूर्णपणे इम्पॉर्टंट असतात प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना. त्यामुळे अशा प्रकारचे रिसोर्स जर आपल्याला ऑन टाईम जर प्रोव्हाइड झाले नाही तर आपल्याला किंवा प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करत असताना प्रत्येक टाईमला किंवा ऑन टाईम आपल्याला त्या ठिकाणी ते प्रोव्हाइड झाले नाहीत अशा प्रकारचे रिसोर्सेस, तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना मर्यादा किंवा अडथळे निर्माण होताना दिसून येतात. Next is achieve unrealistic objectives. The project goal and objective lay down the main purpose of which the organization exists. The project management team is not much involved with the determination of the project objectives. This is an important internal constraint. म्हणजे या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॉन्स्टंट दिलेला आहे तो म्हणजेच अचीव अनरिअलिस्टिक ऑब्जेक्टिव्स.
म्हणजेच त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह जी काही असतात प्रोजेक्टची त्या ठिकाणी अचिव्हमेंट होत नाहीत. कारण प्रत्येक ऑर्गनायझेशन ही एखाद्या प्रोजेक्ट ऑब्जेक्टिव्ह किंवा प्रोजेक्ट गोलसाठीच तयार केलेली जाते. परंतु प्रोजेक्ट मॅनेजमेंट टीम जी असते ती अशा प्रकारच्या ऑब्जेक्टिव्हमध्ये कोणत्याही प्रकारचा इन्व्हॉल्व होत नाही. म्हणजेच प्रोजेक्ट मॅनेजमेंट टीम ही कोणत्याही प्रकारच्या प्रोजेक्ट ऑब्जेक्टिव्हमध्ये त्या ठिकाणी इन्व्हॉल्व झालेली नसते. त्यांना इम्प्लिमेंटेशन फक्त ते प्रोजेक्ट मॅनेजमेंट टीम ही फक्त इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल आणि त्याचं मॅनेज कसं करता येईल याच्याकडे ती लक्ष देत असते. ती कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची ऑब्जेक्टिव्ह ही फुलफिल होतात की नाही याच्याकडे ती लक्ष देत नाही. म्हणजेच थोडक्यात जी काही ऑर्गनायझेशनची ऑब्जेक्टिव्ह असतात किंवा प्रोजेक्टची ऑब्जेक्टिव्ह असतात त्यामध्ये प्रोजेक्ट मॅनेजमेंट टीम ही त्यामध्ये इन्व्हॉल्व झाली होत नसल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारची ऑब्जेक्टिव्ह जी आहेत ते अचीव करण्यामध्ये वेगवेगळे अडथळे त्या ठिकाणी येताना आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारचे अडथळे हे आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनच्या वेळी येताना दिसून येतात. नेक्स्ट इज कॉस्ट अँड टाईम शेड्यूल. द एंटरप्रेन्युअर कॅन नॉट डेव्हलप independent project management system, organization structure, etc. for early implementation of the project within the budget, cost and time schedule. This is also the inherent internal constraint. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट कॉन्स्टंट दिलं आहे तो म्हणजेच कॉस्ट अँड टाईम शेड्यूल. म्हणजेच प्रत्येक एंटरप्रेन्युअर हा ठिकाणी एखाद्या प्रोडक्टसाठी आपली इंडिपेंडंट प्रोजेक्ट मॅनेजमेंट सिस्टम त्या ठिकाणी डेव्हलप करत नसतो. त्याचबरोबर ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर एखाद्या वेगळ्या सेपरेट प्रोजेक्टसाठी त्या ठिकाणी डेव्हलप करत नसतो. त्यामुळे आपल्याला अशा वेळेला लवकरात लवकर प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असताना कॉस्टमध्ये आणि दिलेल्या टाईममध्ये शेड्यूलमध्ये तो टाईम शेड्यूलमध्ये इम्प्लिमेंट करताना वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे त्या ठिकाणी येत असतात. कारण त्या ठिकाणी सेपरेट त्या ठिकाणी मॅनेजमेंट सिस्टम नसते. त्याचबरोबर ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर त्या ठिकाणी एका प्रोजेक्टसाठी डेव्हलप केले जात नाही. त्यामुळे अशा प्रकारचे प्रोजेक्टमध्ये इम्प्लिमेंट करत असताना आपल्याला अडथळे येत असतात. अशा प्रकारचे 4 अडथळे आपल्याला दिलेले आहेत. त्याच्या माध्यमातून आपल्याला इंटरनल कॉन्स्टंट त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनच्या वेळी येताना आपल्याला दिसून येतात. Next is external constraint. The external constraints are also important constraint for the entrepreneur who venture into the project implementation. The important external constraints are म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला काही एक्सटर्नल कन्स्ट्रेंट दिलेले. एक्सटर्नल कन्स्ट्रेंट हे देखील आपल्याला एखादा प्रोजेक्ट मॅनेजमेंट एंटरप्रेन्युअर असेल तर त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना त्या ठिकाणी अशा प्रकारे एक्सटर्नल कन्स्ट्रेंट देखील आपल्याला विचारात घ्यावे लागतात. ते देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनवरती इफेक्ट करताना दिसून येतात. मग अशा प्रकारे कोणकोणते एक्सटर्नल कन्स्ट्रेंट आहेत ते आपल्याला पुढे दिले आहेत ते आपण आता आयडेंटिफाय करूया. फर्स्ट इज नेचर, साईज अँड लोकेशन. द एक्सटर्नल इन्व्हायरमेंट फॅक्टर लाईक नेचर, size and location and extent of the project are important limiting factors of the entrepreneur when the project does not conform to socio-economic objective of the country. म्हणजे या ठिकाणी फर्स्ट आपल्याला एक्सटर्नल कन्स्ट्रेंट दिला आहे तो म्हणजे नेचर, साईज अँड लोकेशन. नेचर, साईज अँड लोकेशन म्हणजेच काय तर जे काही एक्सटर्नल इन्व्हायरमेंट त्या ठिकाणी अफेक्ट करत असतात फॅक्टर जे काही इफेक्ट करत असतात बिझनेसवरती त्यालाच आपण एक्सटर्नल इन्व्हायरमेंट असं म्हटलं जातं. त्यामध्ये नेचर असेल, नेचरची साईज असेल, त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करणार आहोत त्या ठिकाणचं लोकेशन असेल. अशा प्रकारचे जे काही फॅक्टर आहेत ते देखील आपल्याला अडथळे आणताना प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनमध्ये दिसून येतात. त्याचबरोबर सोशिओ इकॉनॉमिक ऑब्जेक्टिव्ह जर फुलफिल होत नसतील त्या कंट्रीची त्या माध्यमातून तर त्या माध्यमातून देखील आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनमध्ये काही प्रमाणात लिमिटेशन हे येताना दिसून येतात. अशा प्रकारे अडथळे आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनच्या वेळी येताना दिसून येतात. नेक्स्ट इज गव्हर्नमेंट पॉलिसीज अँड रेग्युलेशन. द गव्हर्नमेंट पॉलिसीज अँड रेग्युलेशन्स आर द अनदर मेजर हर्डल्स फॉर द एंटरप्रेन्युअर व्हाईल द इम्प्लिमेंटिंग द प्रोजेक्ट. दे are mainly in the form of delay of giving approval to entrepreneur in the medium of internal industrial listings, foreign collaborative approval, environmental clearance, then foreign exchange permit, etc. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट एक्सटर्नल कन्स्ट्रेंट दिला आहे तो म्हणजेच गव्हर्नमेंट पॉलिसी अँड रेग्युलेशन. म्हणजे ज्या काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज असतील त्याचबरोबर रूल्स आणि रेग्युलेशन्स असतील गव्हर्नमेंटचे ते देखील आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनमध्ये इफेक्ट करताना दिसून येतात. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टर आहेत. त्यामध्ये प्रोजेक्ट अप्रुव्हलसाठी डिले करणं, त्याचबरोबर इंडस्ट्रियल लिस्टिंगसाठी डिले करणं, त्याचबरोबर फॉरेन कोलॅबोरेटिव्ह अप्रुव्हलसाठी डिले करणं, त्याचबरोबर इन्व्हायरमेंटल क्लिअरन्स असेल, त्याचबरोबर फॉरेन एक्सचेंज परमिट असेल. अशा प्रकारच्या गोष्टींना त्या ठिकाणी वेळ लावणं याच्या माध्यमातून देखील गव्हर्नमेंट आपल्याला त्या ठिकाणी अडथळे निर्माण करू शकते. म्हणजे जर त्यांनी योग्यरित्या त्या ठिकाणी योग्य वेळेला जर आपल्याला इंडस्ट्रियल लिस्टिंग करून दिलं नाही, त्याचबरोबर परमिशन ज्या काही गव्हर्नमेंटच्या परमिशन लागतात त्या जर आपल्याला वेळेवर उपलब्ध योग्य वेळेला आपल्याला त्या ठिकाणी करून दिल्या नाहीत, परमिशन आपल्याला दिलेलं नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे निर्माण होताना दिसून येतात. म्हणजे थोडक्यात जे काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आहेत त्याचबरोबर रूल्स अँड रेग्युलेशन आहेत ते देखील आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना त्या ठिकाणी अफेक्ट करताना दिसून येतात, मर्यादा किंवा अडथळे आणताना त्या ठिकाणी दिसून येतात.
Next is cumbersome procedure. The financial institute and the banks are important external financial sources for the entrepreneur to finance their projects. The cumbersome procedures and the documentation systems are important external constraint for the entrepreneur. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट फॅक्टर कॉन्स्टंट दिला आहे तो म्हणजेच कंबरसम प्रोसिजर. कंबरसम प्रोसिजर म्हणजेच काय तर ज्या काही अवजड प्रोसिजर असतात त्याला आपण कंबरसम प्रोसिजर असं म्हटलं जातं. म्हणजे त्यामध्ये फिनान्शियल इन्स्टिट्यूट असतील, बँक असतील, ह्या सगळ्यात महत्त्वाचा एक्सटर्नल सोर्स असतो ज्याच्या माध्यमातून एंटरप्रेन्युअर हा प्रोजेक्टसाठी लागणारा जो काही फिनान्स आहे तो त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजेच प्रोजेक्टसाठी लागणारं जी काही फिनान्शियल हेल्प आहे ते आपण फिनान्शियल इन्स्टिट्यूट असतील किंवा बँक्स असतील यांच्याकडून ते अशा एक्सटर्नल पद्धतीने त्या ठिकाणी फिनान्शियल रिसोर्सेस उभा करू शकतो. परंतु त्यांच्या ज्या काही कंबरसम म्हणजेच अवघड ज्या काही प्रोसिजर असतात त्याचबरोबर डॉक्युमेंटेशन सिस्टम असतात त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी अडथळे निर्माण होत असतात. कारण त्याच्या अवजड प्रोसिजर आपल्याला पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त टाईम हा त्या ठिकाणी वेस्ट करावा लागतो. त्याचबरोबर डॉक्युमेंटेशन सिस्टम असेल तर मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट क्लिअरन्स करणं गरजेचं असतं. मग त्यावेळी अशा प्रकारचे डॉक्युमेंट कलेक्ट करण्यामध्ये देखील आपल्याला वेळ जातो. मग अशा प्रोसिजरमुळे आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ हा त्या ठिकाणी स्पेंड करावा लागतो. त्यामुळे आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनसाठी वेळ त्या ठिकाणी कमी प्रमाणात मिळत असतो. अशा प्रकारे अडथळे हे आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करताना येत असतात. म्हणजेच या ठिकाणी आज आपण इंटर्नल कन्स्ट्रेंट आणि एक्सटर्नल कन्स्ट्रेंट म्हणजेच इंटर्नल जे काही अडथळे असतात आणि एक्सटर्नल जे काही अडथळे असतात प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनसाठी ते आपण आज पाहिलेले आहेत. ते दोन्ही फॅक्टर हे आपल्याला कन्स्ट्रेंट हे आपल्याला प्रोजेक्टवरती तेवढ्याच प्रमाणात इफेक्ट करताना दिसून येतात. म्हणजेच इंटर्नल कन्स्ट्रेंट आहे ते देखील तेवढ्याच प्रमाणात आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनवरती इफेक्ट करताना दिसून येतात. त्याचबरोबर एक्सटर्नल कन्स्ट्रेंट आहे ते देखील आपल्याला तेवढ्याच प्रमाणात आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनच्या वेळी अफेक्ट करताना दिसून येतात. अशा प्रकारे वेगवेगळे कन्स्ट्रेंट जे आहेत ते आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनमध्ये अडथळे आणताना दिसून येतात. नेक्स्ट इज क्लासिफिकेशन ऑफ प्रोजेक्ट और आयडिया. देर आर व्हेरियस टाइप्स ऑफ क्लासिफिकेशन of project or ideas given in this chapter, so we learn one by one. Projects have been classified in a various ways by the different authorities. The All India Financial Institution classify the project on the basis of nature of the project and its life cycle. The Planning Commission has accepted the sectoral criteria for classification of project. On the other hand, Little and Mirhen was categorized the project as quantifiable project and non-qualifiable project. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ऑथॉरिटीनुसार प्रोजेक्टचे वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन हे झालेलं दिसतं. म्हणजे प्रत्येक डिफरंट ऑथॉरिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोजेक्टचं आपल्याला वेगवेगळ्या पद्धती त्या ठिकाणी क्लासिफिकेशन आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी झालेलं दिसतं. मग त्यामध्ये ऑल इंडियन फिनान्शियल इन्स्टिट्यूट असेल, मग त्यांनी प्रोजेक्टचं नेचर असेल किंवा प्रोजेक्टची लाईफ सायकल असेल याच्यावरून त्या ठिकाणी प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. त्याचबरोबर प्लॅनिंग कमिशन असेल त्यांनी सेक्टरल क्रायटेरियावरून त्या ठिकाणी प्रोजेक्टचे टाईप क्लासिफिकेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक ऑथॉरिटीने वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन त्या ठिकाणी केलेलं दिसून येतं. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर लिटल आणि मॅरहेन यांनी प्रोजेक्ट हे आपल्याला क्वांटिफिएबल प्रोजेक्ट अँड नॉन क्वालिफिएबल प्रोजेक्ट अशा प्रकारची दोन त्या ठिकाणी मेन टाईप आपल्याला करून दिलेले दिसून येतात. अशा प्रकारे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे क्लासिफिकेशन आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. ते आपण वन बाय वन आता पुढे पाहणार आहोत. क्वांटिफिएबल प्रोजेक्ट म्हणजेच काय, त्याचबरोबर इतर जे काही क्लासिफिकेशन आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. In general, project can be classified as under. First is quantifiable and non-quantifiable project. A project in which quantitative assessment of benefits can be made are known as quantifiable project. Non-quantifiable projects are those where such an assessment is not possible. Project concerned with the industrial development, power generation, and mineral development are quantifiable project. Project involving health, education, and defense are non-quantifiable project. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला इन जनरलमध्ये काही क्लासिफिकेशन दिलेले आहे. त्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे क्वांटिफिएबल आणि नॉन क्वांटिफिएबल प्रोजेक्ट. तर क्वांटिफिएबल प्रोजेक्ट म्हणजेच काय, अशा प्रकारचे प्रोजेक्ट ज्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे क्वांटिटेटिव्ह असेसमेंट आपण त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजेच त्या प्रोजेक्टच्या बेनिफिटचे आपण क्वांटिटेटिव्हली त्या ठिकाणी असेसमेंट करू शकतो. अशा प्रकारचे जे काही प्रोजेक्ट असतात, अशा प्रकारचे प्रोजेक्ट असतात त्यालाच आपण क्वांटिफायबल प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच इन शॉर्ट ज्या प्रोजेक्टचं इम्प्लिमेंटेशन होतं त्याच्यामधून मिळणाऱ्या बेनिफिटचा आपण क्वांटिटेटिव्ह असेसमेंट करू शकतो. अशा प्रकारच्या प्रोजेक्टला त्यावेळी क्वांटिफिएबल प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. तर नॉन क्वांटिफिएबल प्रोजेक्ट म्हणजेच काय, तर अशा प्रकारचा कोणत्याही त्या ठिकाणी असेसमेंट आपल्याला करता येत नाही. म्हणजे त्या
प्रोजेक्टच्या इम्प्लिमेंटेशन नंतर त्यामधून मिळणारे बेनिफिट्स आपल्याला कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी असेसमेंट हे करता येत नाही, पॉसिबल होत नाही, अशा प्रकारच्या प्रोजेक्टना आपण नॉन क्वांटिफिएबल प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. तर क्वांटिफिएबल प्रोजेक्ट म्हणजेच कोणते प्रोजेक्ट, तर त्यामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असेल किंवा पॉवर जनरेशन प्रोजेक्ट असेल किंवा मिनरल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट असेल, अशा प्रकारचे जे काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केले जातात त्यालाच आपण क्वांटिफिएबल प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. तर नॉन क्वांटिफिएबल प्रोजेक्ट कुठचे, तर त्यामध्ये हेल्थ असेल, एज्युकेशन असेल, डिफेन्स सिस्टम असेल, साठी जे काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केले जातात त्यालाच आपण नॉन क्वांटिफिएबल प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. म्हणजे जर आपण पाहिलं तर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असेल, पॉवर जनरेशन असेल, मिनरल डेव्हलपमेंट असेल, अशा प्रकारच्या प्रोजेक्टमधून आपल्याला जे काही बेनिफिट मिळणार आहे ते आपण क्वांटिटेटिव्हली त्याची असेसमेंट करू शकतो. परंतु जर आपण हेल्थ रिलेटेड प्रोजेक्ट असतील किंवा एज्युकेशन रिलेटेड प्रोजेक्ट असतील किंवा डिफेन्स सिस्टम रिलेटेड प्रोजेक्ट असतील, यामधून जे मिळणारे बेनिफिट आहे ते आपण क्वांटिटेटिव्हली असेसमेंट त्याची करू शकत नाही. ते बेनिफिट आपण घेत असतो पण त्याची योग्यरित्या त्या ठिकाणी क्वांटिटेटिव्हली असेसमेंट त्या ठिकाणी करणं पॉसिबल नसतं. अशा प्रकारच्या प्रोजेक्टला आपण नॉन क्वांटिफिएबल प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. अशा प्रकारचं आपल्याला फर्स्ट क्लासिफिकेशन त्या ठिकाणी प्रोजेक्ट दिलेलं आहे. नेक्स्ट इज टेक्नो इकॉनॉमिक प्रोजेक्ट. समटाईम प्रोजेक्ट आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ देअर टेक्नो इकॉनॉमिक कॅरेक्टरिस्टिक्स. हिअर द 3 मेन ग्रुप ऑफ क्लासिफिकेशन कॅन बी आयडेंटिफाईड. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट क्लासिफिकेशन दिलं आहे ते म्हणजे टेक्नो इकॉनॉमिक प्रोजेक्ट. म्हणजे त्या ठिकाणी टेक्नो इकॉनॉमिक कॅरेक्टरिस्टिक्सनुसार त्या ठिकाणी प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन केलं जातं. म्हणजेच प्रोजेक्टमध्ये कोणकोणत्या प्रकारची टेक्नो इकॉनॉमिक कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला आढळून येतात त्यानुसार त्या ठिकाणी प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन आपल्याला केलेलं दिसून येतं. त्यामध्ये आपल्याला 3 मेन ग्रुप दिले आहेत क्लासिफिकेशनच्या. त्या 3 ग्रुपच्या माध्यमातून त्या ठिकाणी टेक्नो इकॉनॉमिक प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन केलं जातं. First is magnitude oriented classification. The size of investment forms the basis of the classifications. Thus, project may be classified as large scale, medium scale or small scale project depending upon the total project investment. म्हणजे त्या ठिकाणी टेक्नो इकॉनॉमिक प्रोजेक्टमध्ये आपल्याला फर्स्ट टाईप दिला आहे तो म्हणजेच मॅग्निट्यूड ओरिएंटेड क्लासिफिकेशन. मग याच्यामध्ये काय केलं जातं तर प्रोजेक्टमध्ये किती प्रमाणात इन्व्हेस्टमेंट होणार आहे त्या इन्व्हेस्टमेंटवरून त्या ठिकाणी प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन केलं जातं. मग त्यामध्ये हाय स्केल असेल, मीडियम स्केल असेल किंवा स्मॉल स्केल असेल, अशा प्रकारचं प्रोजेक्टचं त्या ठिकाणी क्लासिफिकेशन केलं जातं. हे क्लासिफिकेशन आपल्याला प्रोजेक्टमध्ये किती प्रमाणात इन्व्हेस्टमेंट होणार आहे, टोटल इन्व्हेस्टमेंट त्या प्रोजेक्टमध्ये किती होणार आहे, रॉ मटेरियल असेल किंवा इतर जे काही फॅक्टर इन्व्हेस्टमेंट केली जाते, मनी इन्व्हेस्टमेंट असेल, त्याच्यानुसार जे काही इन्व्हेस्टमेंटनुसार त्या ठिकाणी जे काही क्लासिफिकेशन केलं जातं त्यालाच आपण मॅग्निट्यूड ओरिएंटेड क्लासिफिकेशन असं म्हटलं जातं. त्यामध्ये मेन 3 टाईप केले जातात. लार्ज स्केल म्हणजेच मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी होत असेल तर त्याला लार्ज स्केल या क्लासिफिकेशन केलं जातं. कमी प्रमाणात म्हणजे मीडियममध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट होत असेल तर मीडियम स्केलमध्ये त्याला क्लासिफिकेशन दिलं जातं. आणि स्मॉल स्केल असेल तर कमी प्रमाणात इन्व्हेस्टमेंट असेल म्हणजेच अगदी थोड्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी होत असेल तर त्याला स्मॉल स्केल इन्व्हेस्टमेंट, अशा प्रकारचे 3 कॅटेगरी त्या ठिकाणी तयार केले जातात. नेक्स्ट इज कॉजिशन ओरिएंटेड क्लासिफिकेशन. In this project are classified as demand based or raw material based project depending upon the non-availability of certain goods or services and a consequent demand for such goods or services, or the availability of certain raw material skills or other inputs is the dominant reasons for the स्टार्टिंग द प्रोजेक्ट. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट टाईप दिला आहे टेक्नो इकॉनॉमिक प्रोजेक्टमध्ये आपल्याला नेक्स्ट टाईप दिला आहे तर म्हणजे कॉजिशन ओरिएंटेड क्लासिफिकेशन. मग यामध्ये काय केलं जातं तर त्या ठराविक प्रोजेक्टला असेल किंवा त्या सर्व्हिसला असेल किती प्रमाणात आपल्याला डिमांड त्या ठिकाणी आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला रॉ मटेरियल त्यासाठी लागणार रॉ मटेरियल आहे ते किती प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन केलेलं हे दिसून येतं. म्हणजे त्या ठिकाणी त्या सर्टन गुड्स असेल किंवा सर्व्हिसेस असेल त्याची नॉन अवेलेबिलिटी किंवा अवेलेबिलिटी किती आहे, त्याचबरोबर अशा प्रकारच्या प्रोडक्टला मार्केटमध्ये डिमांड किती प्रमाणात आहे याच्यावरती आपल्याला त्या ठिकाणी क्लासिफिकेशन केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्यासाठी लागणारं रॉ मटेरियल आहे त्याची अवेलेबिलिटी किती आहे, रॉ मटेरियल स्किल असेल किंवा इतर जे काही इनपुट्स आहेत त्याचा आपल्याला किती प्रमाणात अवेलेबिलिटी आहे किंवा किती प्रमाणात नॉन अवेलेबिलिटी आहे याच्यावरती आपल्याला त्या प्रोजेक्टचं स्टार्ट केलं जातं. म्हणजेच ह्याचे आयडेंटिफाय करूनच त्यानंतरच ते प्रोजेक्ट स्टार्ट केले जातात. अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट क्लासिफिकेशन त्या ठिकाणी केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज फॅक्टर इंटेन्सिटी ओरिएंटेड क्लासिफिकेशन. कॅपिटल इंटेन्सिव्ह ऑर द लेबर इंटेन्सिव्ह प्रोजेक्ट विच डिपेंड अपॉन द लार्ज स्केल इन्व्हेस्टमेंट इन द प्लॅन अँड मशिनरी ऑर ह्युमन रिसोर्स यूज फॅक्टर्स इंटेन्सिटी
as the basis of classification. टेक्नो-इकॉनॉमिक बेस्ड क्लासिफिकेशन इज युजफुल फॉर द फेजिबिलिटी अप्रायझल. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला टेक्नो-इकॉनॉमिक प्रोजेक्टमध्ये आपल्याला नेक्स्ट क्लासिफिकेशन दिले आहे ते म्हणजे फॅक्टर इंटेन्सिटी ओरिएंटेड क्लासिफिकेशन. म्हणजेच प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करत असताना आपल्याला त्या ठिकाणी जे काही फॅक्टर लागणार आहे त्यांची इंटेन्सिटी किती आहे त्याच्यावरती आपल्याला त्या ठिकाणी क्लासिफिकेशन हे केलेलं दिसतं. म्हणजे त्यामध्ये कॅपिटल इंटेन्सिव्ह असेल किंवा लेबर इंटेन्सिव्ह असेल, या प्रकारे किती प्रमाणात त्या ठिकाणी लागणार आहे त्याच्यावरती आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन हे केलेलं दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला इन्व्हेस्टमेंट, प्लॅन्टमध्ये इन्व्हेस्टमेंट किती प्रमाणात होणार आहे, मशिनरीमध्ये इन्व्हेस्टमेंट किती प्रमाणात होणार आहे, ह्युमन रिसोर्समध्ये त्या ठिकाणी किती प्रमाणात इन्व्हेस्टमेंट होणार आहे, या प्रकारची फॅक्टर इंटेन्सिटी याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन हे केलेलं दिसतं. म्हणजेच इन शॉर्टमध्ये फॅक्टर इंटेन्सिटी ओरिएंटेशन क्लासिफिकेशन म्हणजेच काय तर प्रोजेक्टमध्ये लागणारे जे काही फॅक्टर आहेत, म्हणजेच कॅपिटल असेल, लेबर असेल किंवा मशिनरी असेल, प्लांट असेल, अशा प्रकारच्या फॅक्टरमध्ये किती प्रमाणात इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी कंपनी करणार आहे त्याच्यावरती आपल्याला प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन हे केलेलं दिसतं. तर अशा प्रकारचे इकॉनॉमिक बेसवर जर प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन केलं दिसलं तर ते आपल्याला फेजिबिलिटी अप्रायझलसाठी युजफुल ठरलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच इकॉनॉमिक बेसवरती क्लासिफिकेशन केलेले प्रोजेक्ट हे आपल्याला फेजिबिलिटी अप्रायझलसाठी युजफुल त्या ठिकाणी झालेले दिसून येतात. अशा प्रकारे सेकंड आपल्याला क्लासिफिकेशन दिलेलं आहे प्रोजेक्टचं, इकॉनॉमिक प्रोजेक्ट क्लासिफिकेशन. अशा पद्धती त्यामध्ये 3 पद्धतीमध्ये त्या ठिकाणी क्लासिफिकेशन आपल्याला केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज सेक्टरल प्रोजेक्ट. अकॉर्डिंग टू इंडियन प्लॅनिंग कमिशन्स, अ प्रोजेक्ट मे fall under the any one of the following sectors. There are various sectors are in economy. First is agricultural or allied sectors. Next is industry or mining sector. Third is social service sector. Fourth is transportation and communication sector. Fifth is irrigation and power sector. Then next is miscellaneous sector. The sector classification of the project is useful for the resources allocation at the macro level. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी नेक्स्ट क्लासिफिकेशन दिलं आहे ते म्हणजे सेक्टरल प्रोजेक्ट म्हणजेच काय तर त्या ठिकाणी प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन हे त्या प्रोजेक्टच्या सेक्टरनुसार आयडेंटिफाय केलं जातं. म्हणजेच त्या ठिकाणी इंडियन प्लॅनिंग कमिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सेक्टर दिलेले आहेत. त्याच्या माध्यमातून प्रत्येक प्रोजेक्ट हा कोणत्या ना कोणत्या कॅटेगरीमध्ये सेक्टरमध्ये तो इन्व्हॉल्व केलेला असतो. म्हणजेच त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे सेक्टर दिले आहेत त्यामध्ये प्रत्येक प्रोजेक्ट हा कुठल्या तरी एका कॅटेगरीमध्ये आपल्याला येताना दिसून येतो. त्यामध्ये पहिला दिलं आहे ते म्हणजे ॲग्रिकल्चरल अँड अलाय सेक्टर. म्हणजेच त्या ठिकाणी एखादा प्रोजेक्ट हा ॲग्रिकल्चरल रिलेटेड असेल तर त्या ठिकाणी तो त्या सेक्टरमध्ये येत असतो. नेक्स्ट आहे ते म्हणजे इंडस्ट्री अँड मायनिंग सेक्टर. म्हणजेच इंडस्ट्रीयल प्रोजेक्ट असेल एखादा किंवा मायनिंग प्रोजेक्ट असेल तर तो त्या सेक्टरमध्ये जातो. त्याच्यानंतर सोशल सर्व्हिस सेक्टर. म्हणजेच एखादा प्रोजेक्ट हा सोशल सर्व्हिसेससाठी असेल तर तो आपल्याला थर्ड कॅटेगरी म्हणजे सोशल सर्व्हिस सेक्टरमध्ये गेलेला त्या ठिकाणी दिसून येतो. त्याचबरोबर एखादा प्रोजेक्ट ट्रान्सपोर्टेशन असेल किंवा कम्युनिकेशनचा प्रोजेक्ट असेल तर तो आपल्याला त्या ठिकाणी फोर्थ कॅटेगरी म्हणजेच ट्रान्सपोर्टेशन अँड कम्युनिकेशन सेक्टरमध्ये. त्याचबरोबर एखादा इरिगेशन किंवा पॉवर सेक्टरचा प्रोजेक्ट असेल तर तो त्या फिफ्थ कॅटेगरीमध्ये आपल्याला गेलेला दिसून येतो. त्याचबरोबर नेक्स्ट असेल तर मिसलेनियस सेक्टरमध्ये. अशा प्रकारे वेगवेगळे सेक्टर दिले आहेत. त्या सेक्टरमध्ये आपल्याला प्रत्येक प्रोजेक्ट हा कोणत्या तरी एका सेक्टरमध्ये आपल्याला फिट झालेला दिसून येतो. अशा प्रकारे प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन हे केलेलं दिसतं. तर अशा प्रकारे सेक्टर वाईज केलेलं क्लासिफिकेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी रिसोर्सेसचं अलोकेशन हे करायला आपल्याला हेल्प जातं. म्हणजे मॅक्रो लेवलला आपल्याला जे काही रिसोर्सेस अवेलेबल असतात त्यांचा रिसोर्सेसचा आपण योग्यरित्या कशा पद्धतीने यूज करता येईल किंवा एखाद्या प्रोजेक्टसाठी कशा पद्धतीने आपण वेगळ्या प्रकारचे रिसोर्सेस अलोकेट करू शकता येईल याच्याकडे आपण मॅक्रो लेवलला त्या ठिकाणी आपण डिसाईड करू शकतो. त्यासाठी आपल्याला सेक्टर वाईज क्लासिफिकेशन हे इझी पडत असतं. Next is classification by the financial institute. The all India and state financial institutions classify the project according to their age and experience and the purpose of which project is being taken up. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी नेक्स्ट क्लासिफिकेशन दिलं आहे ते म्हणजेच क्लासिफिकेशन बाय द फिनान्शियल इन्स्टिट्यूट. मग फिनान्शियल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे क्लासिफिकेशन हे केलेले आपल्याला दिसून येतात. मग त्यामध्ये प्रोजेक्टचं एज असेल, त्याचबरोबर प्रोजेक्टचा एक्सपिरियन्स असेल, त्याचबरोबर त्या प्रोजेक्टचा पर्पज असेल, म्हणजेच प्रोजेक्टचं कशासाठी आपण इम्प्लिमेंट करणार आहोत. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन हे केलेलं दिसून येतं. ते आपण पुढे कशा पद्धतीने केलं जातं, कोणकोणते टाईप त्या ठिकाणी केले जातात ते आपण पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज न्यू प्रोजेक्ट. म्हणजेच आपण नवीन प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असू तर त्या ठिकाणी न्यू प्रोजेक्टमध्ये क्लासिफिकेशन त्याला दिलं जातं. त्याच्यानंतर
एक्सपान्शन प्रोजेक्ट म्हणजे एखाद्या प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला आहे त्याच्यामध्ये जर नवीन एक्सपान्शन जर करत असू, म्हणजे एखादी इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये एक्सपान्शन आपण करण्यासाठी नवीन प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असू, तर त्याला आपण एक्सपान्शन प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. मग या कॅटेगरीमध्ये त्याला क्लासिफिकेशन दिलं जातं. त्याच्यानंतर थर्ड आहे तर म्हणजे डायव्हर्सिफिकेशन, म्हणजेच एखाद्या प्रोजेक्टवरून दुसऱ्या प्रोजेक्टवरती आपल्याला एखादी इंडस्ट्री डायव्हर्स होत असेल तर त्याला डायव्हर्सिफिकेशन प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर एखादा इंडस्ट्री जर आपल्या प्रोजेक्टमध्ये त्या ठिकाणी मॉडर्न करत असेल, म्हणजेच मॉडर्न प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करत असेल तर त्याला आपण मॉडर्नायझेशन प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. म्हणजे टेक्नॉलॉजीचा यूज त्या ठिकाणी करून मॉडर्न पद्धतीने आपला जर बिझनेस करायचा असेल आणि त्यासाठी जर प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असेल तर त्याला आपण मॉडर्नायझेशन प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन केलेलं हे दिसून येतं. नेक्स्ट इज एज्युकेशनल प्रोजेक्ट, म्हणजे एखादा एज्युकेशनल रिलेटेड प्रोजेक्ट असेल तर त्याला आपण एज्युकेशनल प्रोजेक्ट म्हटलं जातं. त्याच्यानंतर एखादा प्रोजेक्ट हा रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी असेल, म्हणजेच एखाद्या रिसर्च करायचं असेल किंवा डेव्हलपमेंट करायची असेल त्याच्यासाठी जो काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केले जातात त्याला आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर एखादा प्रोजेक्ट सर्व्हिस सेक्टरसाठी असेल तर सर्व्हिस प्रोजेक्ट किंवा सर्व्हिस प्रोजेक्ट, म्हणजेच सर्व्हिस प्रोव्हाइड करणारा प्रोजेक्ट असेल तर त्याला आपण सर्व्हिस प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. जर एखादा वेलफेअर क्रिएट करणारा प्रोजेक्ट असेल तर त्याला वेलफेअर प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्टचं क्लासिफिकेशन हे केलेलं दिसून येतं. Project classification helps in expressing and highlighting the external factors of the project graphically. म्हणजेच प्रोजेक्टच्या अशा प्रकारच्या क्लासिफिकेशनच्या माध्यमातून आपण प्रोजेक्टचे जे काही एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत ते आपण एक्सप्रेस करू शकतो, त्याचबरोबर हायलाईट करू शकतो ग्राफिकलच्या माध्यमातून. म्हणजे थोडक्यात प्रोजेक्टच्या अशा प्रकारच्या क्लासिफिकेशनच्या माध्यमातून प्रोजेक्टसाठी जे काही एक्सटर्नल फॅक्टर आहेत ते आपण हायलाईट करण्यासाठी आपल्याला हेल्प होत असते. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचं क्लासिफिकेशन आपल्याला प्रोजेक्टचं त्या ठिकाणी किंवा आयडियाज आपल्याला केलेलं दिसून येते. त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक प्रोजेक्टचं हे वेगळ्या कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी क्लासिफिकेशन झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बेनिफिट देखील आपल्याला झालेले दिसून येतात.